नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या ह्या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे मेकअप अवर नेचर. आज आपण भेटणार आहोत सलीम सर यांना. सलीम सर म्हणजे वडाळी गार्डनची निर्मिती करणारे, ह्याला वाढवणारे आणि हा वारसा पुढे आपल्यासाठी जतन करून ठेवणारे म्हणजे सलीम सर. अगदी आपण त्यांच्यासोबत आज दिलखुलास चर्चा करणार आहोत. मध्ये दिसत आहे, आपण बघत आहोत. इथे झुल्यावर पण बसलेले आहे.
हा जो समोर पिवळा बांबू बघितला आहे ना, ह्या बांबूचे हे डिटेल्स दिसायला अतिशय सुंदर, किती सुंदर आहे मॅडम, खूप सुंदर. लाईटी. हा कुठला आहे दादा? हा बोलताला बापरे, खूप सुंदर दिसत आहे. हे आपण बघता आहेत, हे आहे पाण्याचं टाकं आणि ह्याच्यामधूनच आजूबाजूतील सगळ्या परिसरामधील जे झाडं आहेत त्यांना ठिबक सिंचनद्वारे पाणी पुरवठा केला जातो. बांबूमय असं बांबू गार्डन तयार झालेलं आहे. नमस्कार दादा. नमस्कार मॅडम. आपण इथे किती वर्षापासून सेवेत आहात? तर 1994 पासून मॅडम. अच्छा, सलीम साहेब होते आमचे, त्यांच्या अंडरमध्ये आम्ही होतो काम करायला. बरोबर. आम्हाला ट्रेन केलं. हे किती एकर परिक्षेत्र आहे दादा? 125 एकरचं गार्डन आहे मॅडम आमचं, बांबू गार्डन. अच्छा, आणि बांबूच्या किती प्रजाती आहे? 74 प्रजाती आहेत. भारतातील वेगवेगळ्या ठिकाणाहून आणलेले आहेत. आपल्या महाराष्ट्रातच दिसतो, अमरावती जिल्ह्यातच हे एवढे बांबू आहेत, बाकी कुठेच नाही आहेत. सगळ्या प्रकारच्या प्रजाती म्हणजे फक्त आपल्या वडाळी गार्डनला. वेगवेगळ्या ठिकाणाहून आणलेले बांबू इथे लावण्यात आलेले आहेत. सरांनी सांगितले की आम्ही बाहेरचे प्लांट्स आणतो, इथे कुंडीमध्ये लावतो, नंतर तसं मोठ्या कुंडीमध्ये शिफ्ट करून मग शेतकऱ्यांना सांगतो हे प्लांटेशन करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे. आपण बघताय हा परिसर, ह्या परिसरामध्ये प्रत्येक ठिकाणी बांबूचं प्लांटेशन दिसतं आहे. त्यांच्या सायंटिफिक नेमसह त्याचे डिटेल्स तिथे दिलेले आहेत. त्याची हाईट किती, वय किती, कुठल्या प्रदेशातून तो आणलेला आहे. आहे.